रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी झाली साडीला हातल करावं माझ्या साडीला जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला। तर भावांनो, आपला आजचं जे काही व्हिडिओ ते खरंच खूप खास झालेला आहे। डेमोला तर तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे, जे काही रेशमाच्या धाग्याने जे काही व्हिडिओ आहे ते खरंच आपला खूपच कडक झालेला आहे। जर तुम्हाला आपला डेमो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे ट्रेंडिंगमधले व्हिडिओ एडिटिंग मी आपल्या मराठी भाषेत घेऊन येत असतो। तर त्यासाठी भावांनो, व्हिडिओला फक्त एक तुम्हाला लाईक करायचं आहे, आणि जर तुम्ही चॅनलला आपल्या नवीन असाल किंवा आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं आपल्या यूट्यूब चॅनलला, तर खाली जे काही सबस्क्राईबचं बटन आहे त्यावर टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यावर तुम्हाला जे काही लेटेस्ट प्रकारचे जे काही ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग आहे ते आपल्या मराठी भाषेत शिकवली जाते। त्यासाठी लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। आणि राहिला प्रश्न आपल्या मटेरियलचा, तर सगळं तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला म्हणजेच ₚ₤📫₤ इथे मिळून जाईल। तुम्हाला खाली लिंक मी दिलेली आहे, ते जाऊ शकता तुम्ही। आणि जे काही बीटमार्क, जे काही शेकी फेडी, जे काही मटेरियल मी वापरलेलं आहे ते सगळं तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। तिथे जाऊन तुम्हाला फक्त आपल्या वेबसाईटला भेट द्यायची आहे, आणि तिथं आपले जे काही बटन्स आहेत काही ब्लू कलरचे, तर त्यावर टच करून आपलं सगळं मटेरियल अगदी फुकटमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे। तर भावांनो, हा जो व्हिडिओ तुम्हाला जरा सुद्धा आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत सुद्धा नक्की शेअर करा, कारण त्यांना सुद्धा अशा प्रकारची व्हिडिओ एडिटिंग करू द्या। तर यासाठी खाली जे काही शेअरचं ऑप्शन आहे त्यावर सुद्धा टच करून तुमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा जे काही तुमचे मित्र असतील ज्यांना एडिटिंग रिलेटेड आवड आहे त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा। तर चला भावांनो, आपण तुमचा जराही सुद्धा न वेळ घालवता डायरेक्ट आपल्या व्हिडिओ एडिटिंगला इथं आपण चालू करूया। तर भावांनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपलं जे काही alight मोशन ॲप आहे तिथे चालू करून घ्यायचं आहे। alight मोशन ॲपचं जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे त्याची लिंक तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही जे काही लेटेस्ट व्हर्जनवाला alight मोशन ॲप आहे ते जाऊन तिथे डाउनलोड करून घेऊ शकता। तर भावांनो, alight मोशन ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रोजेक्ट्समध्ये जाऊन हे दोन्ही प्रोजेक्ट म्हणजे बीटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट, जे काही रेशमाचे धागे, जे काही बीटमार्क आणि रेशमाचे धागे शेक इफेक्ट, हे दोन्ही शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचे आहे। हे दोन्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला फक्त सिंपल स्टेप आहे, बीटमार्क इथं ओपन करून घ्यायची आहे। आणि बीटमार्कमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तुम्ही जिथं ऐकलं तर तुम्ही इथं ऐकत असेल इथे जे काही लिरिक्स आहे म्हणजे जे काही सॉन्गचे जे काही डायलॉग आहे तशा प्रकारे आपल्याला इथे एक PNG लावून घ्यायचे आहे। बघू शकता, रेशमाच्या धाग्यांनी, रेशमाच्या रेघ्यांनी जे काही धाग्यांनी जे काय तिथे तुम्हाला PNG लावून टाकायचे आहे। बघू शकता, अशा प्रकारे मी इथे PNG दिलेली आहे। मला सध्या साऊंड इथं ऐकू येत नाही कारण मी इथं माईक लावलेलं आहे त्याच्यामुळे। तर सगळ्यात आधी तुम्हाला ही PNG लावून घ्यायची, आणि या बाणावर टच करून 1.43चा पुढचं जे काही पार्ट असेल ते फक्त तुम्हाला इथे ट्रिम करायचं आहे। हा इथं पार्ट ट्रिम केल्यानंतर आता याच्या पुढे 1.43च्या पुढे तुम्हाला इथे 2 बीटमार्क दिसत असतील, तर या दोन्ही बीटमार्कमध्ये तुम्हाला जे काही आज आपण सोनाली कुलकर्णीवर हा व्हिडिओ बनवणारा, तर त्यांचे जे काही फोटो आहेत तुमच्याजवळ फुल HD फोटोचा नसतील तुमच्याजवळ, तर मी ते तुम्हाला खाली ऑल मटेरियल सोबत दिलेले आहे, किंवा तुम्ही या ठिकाणी तुमचे सुद्धा फोटो इथे लावू शकता, किंवा ज्यांच्यावर पण हा व्हिडिओ बनवायचा आहे त्यांचे फोटो इथे लावू शकता। तर आपण इथे सोनाली कुलकर्णीचे 2 फोटो इथे लावून घेऊया, आणि याच्या पुढे पुन्हा एक आपल्याला लिरिक्स इथे ॲड करून टाकायचे, ही वाली बघू शकता लाल काळ्या धाग्यांनी। ही सुद्धा PNG सुद्धा तुम्हाला 4.09 सेकंदापर्यंत इथे ठेवायची आहे, आणि पुन्हा याच्यासमोर 2 फोटो इथे लावून टाकायचे। तर आपण काय करूया, इथं हावाला एक फोटो इथे लावून टाकूया। वरच्या 3 डॉटवर जाऊन जर फोटो कोणता बसत नसेल स्क्रीनमध्ये त्याला इथे बसून टाकायचं आहे, आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा एक फोटो इथे लावून टाकून याला सुद्धा आपण इथं फिल स्क्रीनमध्ये फिल कंपोजिशन एरिया जे काय ती इथं करून घेऊया। तर ही इथं गेल्याच्यानंतर आता 4.41च्या पुढे जेवढी काही बीटमार्क आहे बघू शकता, इथून ते एकदम 28.02 पर्यंत या सगळ्या बीटमार्क तुम्हाला सोनाली कुलकर्णीचे जे काही फुल HD फोटो किंवा जसे फोटो आहे तुमच्याजवळ किंवा ज्यांच्यावर पण तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे त्यांचे फोटो तुम्हाला इथे ॲड करायचे, आणि एक्स्ट्राचा पार्ट आला असेल काही तर ते इथे ट्रिम करून घ्यायचा। बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला फोटो इथे ॲड करायचे, असं बाणावर टच करून एक्स्ट्राचा पार्ट इथे ट्रिम करायचा। आणि जर कोणता फोटो तुमच्या स्क्रीनमध्ये बसत नसेल तर वरच्या 3 डॉटवर जाऊन जे काही फिल कंपोजिशन एरियाचं जे काही ऑप्शन आहे तिथे तुम्हाला करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे जेवढे काही माझं फोटो आहे बघू शकता, मी लवकरात लवकर आपले जेवढे काही फोटो आहे ते सगळे आपल्या स्क्रीनमध्ये इथं बरोबर ॲडजस्ट करून घेतो। तर भावना, अशा प्रकारे आपण जेवढे काही बीटमार्क आहे त्यांच्यामध्ये आपण सगळे जे काही फोटो आहे तिथं बरोबर इथं ॲड केलेले आहे। तर सगळे फोटो इथं ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इथं बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जायचं आहे। शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर जे काही या PNGला मी इफेक्ट दिलेला आहे बघू शकता, हा इफेक्ट तुम्हाला फक्त इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी पेस्ट करायचा, आणि पुन्हा आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन जे काही PNG आपण लावल्या त्या 2 PNGनं तुम्हाला फक्त हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा। बघू शकता, एक PNG इथं आहे, पुन्हा यानंतर आपण 2 फोटो ॲड केले आणि त्यानंतर एक PNG इथं आहे। तर या दोन्ही PNGला तुम्हाला हा इफेक्ट इथे लावून टाकायचा। नंतर
त्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन जे की आता 2 नंबरचा इफेक्ट आहे बघू शकता, हा वाला इफेक्ट तुम्हाला आता 2 नंबरचा जे काही इफेक्ट आहे त्याचा कॉपी पेस्ट करायचा आणि पुन्हा आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन आता जे आपण 2 फोटो लावले ते बघू शकता, इथं 2 फोटो लावले आणि पुन्हा जरा सोडून इथं 2 फोटो लावले. तर या 2 फोटोंना आणि या 2 फोटोला म्हणजे या 4 फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट असं इथं पेस्ट करून टाकायचा आहे. बघू शकता या 2 फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर इथे एक फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आणि या ठिकाणी एकदा इफेक्टला म्हणजे या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा. तर हे एवढं झाल्यानंतर आता बघू शकता इथे बारीक बारीक बीटमार्क आहे, तर यांना तुम्हाला इग्नोर करायचं आहे. डायरेक्ट आपल्याला जे काही काम आहे आता ती इथून चालू होतं आहे म्हणजे 7.24 पासून. तर एकदा आपल्याला बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन जे काही आता आपल्याला 3 नंबरचा इफेक्ट आहे तिथं कॉपी पेस्ट करायचा आहे. हा वाला इफेक्ट तुम्हाला कॉपी पेस्ट करून आपले जे काही आता आपली जे काही बीटमार्क होते बघू शकता, आपली जे काही बीटमार्क आहे त्यामध्ये म्हणजे काही 7.24ची जे काही बीटमार्क आहे तुम्हाला त्यावर जायचं आहे. बघू शकता या ॲरोच्या नुसार तुम्ही इथे जाऊ शकता किंवा असं डायरेक्ट इथं मूव्ह होऊ शकता. तर बघू शकता 7.24ला जे काही फोटो आहे त्या फोटोला एक इफेक्ट लावायचा आणि त्यानंतर जे काही फोटो आहे त्यालासुद्धा तुम्हाला हा इफेक्ट इथं लावून टाकायचा. तर या दोघांना इफेक्ट लावल्यानंतर इथं बघू शकता एक मोठा फोटो आहे ज्याची ड्युरेशन जास्त आहे, तर तुम्हाला याला इग्नोर करून पुन्हा या 2 फोटोंना हा इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचा. बघू शकता या 2 फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून पुन्हा एक इथं मोठा फोटो येईल. तर म्हणजे जे काही फोटोची ड्युरेशन इथं मोठी आहे तर तुम्हाला याला पुन्हा इथे इग्नोर करायचं आणि याच्यानंतर जे काही 2 छोटे फोटो आहे म्हणजे ज्या फोटोची ड्युरेशन छोटी आहे तुम्हाला त्यांना हा इफेक्ट असं इथं पेस्ट करत राहायचं आहे. तर याच्या पुढे सेम प्रोसेस आहे, तुम्हाला फक्त फोटोंना जे काही छोटे छोटे जे काही 2 फोटो आहेत त्या 2 फोटोंना तुम्हाला अशी इथं हा इफेक्ट इथं पेस्ट करत राहायचा आहे. 2 फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा आणि जे काही मोठ्या फोटो म्हणजे ज्याची ड्युरेशन मोठी आहे ज्या फोटोची त्याला तुम्हाला इथे इग्नोर करत राहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळीकडे हा इफेक्ट जे काय तसं इथं पेस्ट करत राहायचं आहे. बघू शकता हे एवढं झाल्यानंतर आता इथं सुद्धा तुम्हाला 2 फोटोंना हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. पुन्हा हे जेवढं झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी जे काही 2 फोटो आहे त्यांना तुम्हाला हा इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचा आहे. तर हा इफेक्ट इथं पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन आता जे काही आपल्या शेवटचा इफेक्ट आहे म्हणजे हा जे काही 4 नंबरवाला इफेक्ट आहे हा तुम्हाला इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी पेस्ट करायचा. पुन्हा बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन बघू शकता आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन आता जे आपण फोटो उरले होते ज्या फोटोची ड्युरेशन मोठी होती त्यांना आपण इफेक्ट लावला नव्हता त्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट इथे लावून टाकायचा आहे. बघू शकता या फोटोला आपण इफेक्ट लावला नव्हता तर फक्त आपल्याला इफेक्ट जे काही फोटोला सिलेक्ट करून पेस्ट इफेक्ट इथं करून टाकायचं आहे. जे प्रोसेस तुम्ही आधी गेली तेच इथं करायची, फक्त जे काही इफेक्ट आहे ते तुम्हाला बरोबर इथं लावून टाकायचे आहे. तर अशा प्रकारे इथं लावल्यानंतर पुन्हा याला सुद्धा इथे सिलेक्ट करून पेस्ट इफेक्ट करायचं, पुन्हा समोर जायचं, पुन्हा याला सुद्धा इथं सिलेक्ट करून इथं 3 डॉट म्हणजे इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन जे काही पेस्ट इफेक्टचं ऑप्शन आहे ते इथं तुम्हाला सिलेक्ट करून टाकायचं. तर हे एवढं झाल्यानंतर पुन्हा इथं सुद्धा एक तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आणि एकदम शेवटी सुद्धा म्हणजे इथे एक सुद्धा आणि एकदम शेवटी जे काही मोठा ड्युरेशनवाली फोटो आहे त्या फोटोला सुद्धा तुम्हाला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर हा इथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो, तुम्हाला जे काही आपली जिथून आपण हे फोटो ॲड केले जवळजवळवाले तर तिथे तुम्हाला जायचं आहे. बघू शकता या ठिकाणी 4.51 पैसे आणि इथे तुम्हाला एक शॅडो इथं लावून टाकायची आहे. बघू शकता शॅडो जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे किंवा तुम्ही जर मागले व्हिडिओ आपले बघत असाल तर तुम्हाला शॅडो आधीच मिळाली असेल. तर अशा प्रकारे काही शॅडो आहे त्या शॅडोला तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथे ॲडजस्ट करायचं आहे, कारण शॅडो आपली 9:9 जे काही 9:9:16 रेशोची आहे तर याला इथे तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. शॅडोची ड्युरेशन वाढवायची आणि पुन्हा काय करायचं आता तुम्हाला एकदम सुरुवातीला जाऊन इथे तुम्हाला एक ओव्हरलेवाला व्हिडिओ इथं लावून टाकायचा आहे. बघू शकता ओव्हरलेवाला व्हिडिओ काय अशा प्रकारे आहे, इथं मी तुम्हाला दाखवून देतो. हा ओव्हरलेवाला व्हिडिओ तुम्हाला लावून टाकायचा. ओव्हरलेवाला व्हिडिओची जे काही ड्युरेशन आहे ते तुम्हाला शेवटी जाऊन ते एकदा ट्रिम करावी लागेल, जे काही 28.54 सेकंद आला आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोड्याला जसं झूम करा आपल्या व्हिडिओला आणि इथं जे काही ब्लेंडिंग आहे ऑपोसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग तुम्ही इथं स्क्रीनमध्ये करून घ्या. तर याची ब्लेंडिंग इथं स्क्रीनमध्ये जायच्यानंतर आता तुम्हाला पुन्हा आपले जे काही 14 सेकंदाच्या बीटमार्कवर जायचं आहे म्हणजे या ठिकाणी 4.51 पैसे आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे जे की म्हणजे सोनालीवाली जे काही PNG आहे तुम्हाला इथे लावून टाकायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे काय ते आपली फुल HD आणि एकदम ट्रेंडिंग टाईप PNG आहे. तर आपली PNG तुम्हाला इथे लावून टाकायची आहे. अशा प्रकारे PNGला वाटल्यास तुम्ही याची साईजसुद्धा थोडी इथे ॲडजस्ट करू शकता. PNG अशी तुम्हाला इथे लावून टाकायची आणि PNGची जे काही ड्युरेशन आहे ते 28.54 पर्यंत इथे तुम्हाला वाढून टाकायची आहे. तर इथे वाढवल्यानंतर आपण काय करूया, आपली जे काही शॅडो होती तिलासुद्धा थोडी इथं खालच्या साईडला इथं ॲडजस्ट करून घेऊया काय अशा प्रकारे. म्हणजे अशा प्रकारे आपले जे काही व्हिडिओ आहे ते एकदम चांगला असे इथं दिसून येईल आणि आपल्या व्हिडिओलासुद्धा थोडी तसं आपण झूम करून टाकूया. तर एवढं झाल्यानंतर भावनो आता आपल्या या ठिकाणी व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर तुम्हाला एकदम सुरुवातीला जाऊन आपला जे काही लोगो आहे तिथे लावून टाकायचा आहे. लोगो लावण्यासाठी तुम्हाला व्ह्यू ऑलमध्ये जायचं, ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो आहे ते तिथं तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता माझा फोटो जे काय ते म्हणजे जे काही लोगो आहे ते या फोल्डरमध्ये आहे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारचे लोगो करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे कशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारचे लोगो करू शकता, तर तुम्ही ती व्हिडिओ बघून घ्या. तर अशा प्रकारचे लोगो करून लोगोला तुम्हाला फक्त इथे छोटं करायचं आहे काही अशा प्रकारे, सॉरी तो खूप छोटा झाला. अशा प्रकारे तुम्हाला ते लोगोला छोटं करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लोगोला तुम्हाला इथे ॲडजस्ट करून टाकायचं आहे. आपण
लोगोला या ठिकाणी ठेवूया काय अशा प्रकारे आणि पुन्हा बॅक येऊन लोगोची ड्युरेशन जे काय ते शेवटपर्यंत वाढून टाकूया आणि ब्लेंडिंग इन ऑपेसिटीमध्ये जाऊन कॉन्स्ट्रॅक्टमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग इथं ओव्हरलेमध्ये करून टाकूया। तर अशा प्रकारे हा वाला व्हिडिओ आपल्या जे काही रेडी इथं झालेला आहे तुम्हाला फक्त वरच्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टच करून व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून आपला हा वाला व्हिडिओ तिथं एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर भावनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तेवढं एक लाईक नक्की करा, चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे ट्रेंडिंगमधले व्हिडिओ एडिटिंग मी आपल्या मराठी भाषेत घेऊन येत असतो। तर चला भावना आपण भेटूया तुमच्या सगळ्यांना आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये।